हरे कृष्ण. मी चालू करते. प्रथम मंगलाचरण म्हणते, मग आपण श्लोकाचं पठण करूया आणि मग अध्याय चालू करूया. मॅडम आवाज खूप कमी येतोय. आवाज कमी आहे का माझा? नाही, ठीक आहे. हो, खूप कमी आहे. नाही नाही कमी ठीक आहे. वाटतोय. आम्हाला येतोय. बरं, आपण बघूया. जर कमी वाटला ना तर मग मी बघते, कारण माझा ऑडिओ वगैरे बरोबर आहे. मला पण येतोय ठीक. आम्हाला चांगलं ऐकू येतं. बरं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. चला आता आपण चालू करूया. 18वा अध्याय मोक्ष संन्यास योग. बघा, बघता बघता किती दिवस पटपट गेले. अध्याय चालू करण्या अगोदर आपण श्री श्री राधा गोविंदांना साष्टांग नमस्कार करूया. त्यांच्या आशीर्वाद घेऊन हे अध्ययन चालू करूया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपादयांनी आपल्याला भगवद्गीता समजावून सांगितली, आपल्यासाठी लिहून ठेवली. त्यांचे आशीर्वाद घेऊया, त्यांना दंडवत प्रणाम करून हे अध्ययन सुरू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम. त्याचप्रमाणे तुम्ही किती 6 महिने झाले मला वाटतं ना क्लास सुरू होऊन आपला. 6 महिने तुम्ही येताय, 2-2 तास बसताय, 3दा 4दा 5दा आठवड्यातून येऊन तुम्ही नियमितपणे ऐकताय. तर तुमच्यामध्ये विराजमान श्रीकृष्ण अथवा प्रभू रामचंद्र यांना माझा सादर प्रणाम. आता आपण श्लोकाचं पठण चालू करूया. कुमुद माताजी आल्यात का? नाही नाही आहेत आलेल्या. कुमुद माताजी. हा, चालेल, चालू करता. हो. हरे कृष्ण. 13.22 पुरुषः प्रकृतिस्थो हि भुंक्ते प्रकृतिजान् गुणान् कारणं गुणसंगोऽस्य सद् असद्योनि जन्मसु. 14.4 सर्वयोनिषु कौन्तेय मूर्तयः सम्भवन्ति यः तासां ब्रह्म महद्योनि अहं बीजप्रदः पिता. 15.7 ममैवांशो जीवलोके जीवभूता सनातनः मनः षष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. 16.21 त्रिविधं नरकस्येदं द्वारं नाशन आत्मनः कामः क्रोध तथा लोभ तस्माद् एतत्त्रयं त्यजेत्. 18.65 मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु
मामे वैश्यसि सत्यम ते प्रतिजाने प्रियोसि मे. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. 18.66 सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग करून केवळ मलाच शरण ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. चला आता आपण चालू करूया. हा अध्याय चालू करण्या अगोदर आपण एक रिकॅप घेऊया की 17व्या अध्यायात आपण काय काय बघितलं. आता 17व्या अध्यायामध्ये प्रथम अर्जुनाने प्रश्न विचारला. कोणाच्या लक्षात आहे अर्जुनाने कोणता प्रश्न विचारला सुरुवातीला? भगवंतावर श्रद्धा असून अशास्त्र विरुद्ध जर त्यांनी कर्म केलं तर बरोबर. त्याला काय फळ मिळतं. बरोबर. मग हे उत्तर देत असताना श्री कृष्णाने सांगितलं प्रत्येकाची श्रद्धा जी असते ती वेगवेगळी असते. 3 गुणांमुळे श्रद्धा वेगवेगळी असते. यज्ञ वेगवेगळे करतात, तप वेगळे असतात, दान पण वेगवेगळ्या तऱ्हेचं असतं, अन्न जो माणूस खातो ते पण वेगवेगळ्या तऱ्हेचं असतं. मग हे सर्व सांगितल्यानंतर श्रीकृष्णाने अर्जुनाला ओम तत्सत याचा अर्थ सांगितला. म्हणजे ओम तत्सत म्हणजे काय की जेव्हा तुम्ही कृष्णासाठी काही कार्य करता किंवा कोणतंही कार्य करण्या आरंभी आपण ओम म्हणतो. ओम म्हणजे काय? कृष्णाचंच दुसरं नाव आहे. आणि मग ओमचा अर्थ किंवा कृष्णाला आपण आपल्या स्मरणात ठेवून कार्य करतो, कारण ते कार्य आपण कृष्णासाठी करत आहे. मग तत् म्हणजे काय? जे कार्य आपण करतोय ते. तर तत् म्हणजे ते जे कार्य आहे ते कृष्णाच्या किंवा विष्णूच्या प्रसन्नतेसाठी आपण करत आहोत. आणि सत म्हणजे काय की जो उद्देश आहे आपल्या, काय आपला उद्देश आहे की आपल्याला कृष्णाची प्राप्ती झाली पाहिजे. म्हणजे जे फळ आपल्याला मिळणार आहे हे कार्य करून हे फळ सुद्धा आपण कृष्णाला पूर्णपणे अर्पण करणार आहोत. म्हणजे सत म्हणजे काय? सत म्हणजे ज्याचा कधीही नाश होत नाही. म्हणजे असं आपल्याला फळ पाहिजे. म्हणजे जेव्हा ओम तत्सत म्हणजे जे कार्य करतो, जी ऍक्टिव्हिटी आहे ती शाश्वत आहे. जो ऍक्टिव्हिटी किंवा कार्य करणारा आहे तोही शाश्वत होतो. आणि जे फळ आपल्याला ते कार्य केल्याने मिळणार आहे तेही शाश्वत फळ मिळतं. आणि हे सगळं आपण कृष्णाला अर्पण करतो. मग कुठल्याही कर्माचं फळ म्हणजे काय? आपल्याला एकच फळ पाहिजे, कृष्णाची प्रेममयी भक्ती सेवा. प्रेमाने जेव्हा आपण त्याची सेवा करतो ते फळ आपल्याला श्रीकृष्णाने त्याच्या सेवेमध्ये आपल्याला रुजू केलं पाहिजे. तर हे आपण हे बघितलं. आणि मग नंतर शेवटी श्रीकृष्णाने अर्जुनाला उत्तर दिलं की जर श्रद्धा आहे पण शास्त्रसंमत जर विधी केली नाही तर मग काय होतं की तुला जे फळ मिळणार आहे ते असत मिळेल. आणि तुला त्याचं जे काय तू कार्य करतोयस त्याचा फळ तुला या लोकामध्ये आणि परलोकामध्ये दोन्ही ठिकाणी तुला त्या फळाचा काही उपयोग होणार नाही. किंवा तुझं जे कार्य तू काय करतोस ते आता सुद्धा फेलियर असणार आहे आणि परलोकात सुद्धा त्याचा काही फायदा होणार नाही. मग हे आता झाल्यानंतर 18वा अध्याय सुरू होतो, मोक्ष संन्यास योग.
आता मोक्ष संन्यास योग जो आहे त्यात अर्जुनाचा परत प्रश्न असतो. काय प्रश्न असतो की त्याला त्याग आणि संन्यास याबद्दल आणि विस्ताराने माहिती हवी असते. आणि कृष्ण कसे असतात, भक्त वत्सल असतात. बघा अर्जुन अगदी दुसऱ्या अध्यायापासून किती प्रश्न विचारतोय श्रीकृष्णांना, पण कुठेही श्रीकृष्णाने त्यांना सांगितलं का की तू गप्प बस आणि मी तुला काय सांगितलंय ना, युद्ध कर. त्यात त्यात तुझं हित आहे, आता मला इतके प्रश्न विचारू नकोस, नाही असं श्रीकृष्णाने कधीही म्हटलं नाही. त्यांनी अर्जुनाच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं आणि त्यांनी विस्ताराने सांगितलंय की संन्यास आणि त्याग हे काय आहे, त्या दोघांमध्ये काय फरक आहे. मग परत या अध्यायामध्ये श्री कृष्णाने बराच वेळ 3 गुणांवर त्यांनी घालवलेला आहे. आता त्यांनी 17व्या अध्यायामध्ये त्यांनी सांगितलंय की 3 गुणांचा परिणाम अन्नावर, यज्ञावर, दानावर, तपावर, अशा वेगवेगळ्या तुम्ही जे काय तुम्ही अध्यात्म करताय, जे काय तुम्ही करताय त्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीवर 3 गुणांचा परिणाम होत आहे. पण या श्लोकामध्ये आता हे आपण स्थूल बघितलं, म्हणजे स्थूल कार्य, दान देणे किंवा जे अन्न आपण खातो, जे तप करतो, हे सगळं स्थूल आहे. आता श्रीकृष्ण सांगणार आहेत या 18व्या अध्यायात की सूक्ष्म गोष्टींवर सुद्धा या 3 गुणांचा परिणाम होतो. ज्याप्रमाणे तुमची बुद्धी किंवा तुम्ही जे कार्य करताय ते सुद्धा तुमचं जे सुख असतं, तुमचा जो आनंद असतो, तो सुद्धा 3 गुणांनी बाधित होतो. तर जणू काय या अध्यायामध्ये श्रीकृष्णाने आपलं जे मन आहे ते कसं 3 गुणांनी बाधित असल्यामुळे कसा आपल्या प्रत्येक तुम्ही जे काय ऍक्टिव्हिटी करता किंवा तुमची जी काय बुद्धी आहे त्याच्यावर कसे परिणाम दिसून येतात हे सांगितलंय. आणि जणू काय आपलं मन त्यांनी डिसेक्ट केलेलं आहे की हे बघा हे असं आहे, तुम्ही तमोगुणी असाल, तुम्ही हा विचार करणार, तुमची बुद्धी अशी असणार आहे. सगळं त्यांनी आपलं जे मन आहे किंवा आपण करता सुद्धा आपण कसे असतो ते सुद्धा श्रीकृष्णाने आपल्याला सांगितलंय. आणि मग या अध्यायामध्ये जो शेवटचा भाग आहे त्यामध्ये श्रीकृष्णाने भक्तीवर भर दिलाय आणि शरण जाणे त्याला किती महत्वाचं आहे हे सांगितलेलं आहे. आता आपण पहिला श्लोक बघूया. कुमुद माताजी आल्यात का? हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्णा माताजी, चालेल, प्रणाम. हो, जी माताजी, खूप आनंद झाला तुम्ही आलात ते. थँक्यू माताजी, कृष्ण कृपा. आता जरा 2 दिवस आणि या, कारण हा आपला शेवटचा अध्याय आहे. जी जी जी, नक्की येईन माताजी, नक्की. हो हो, नक्की. तर आता आपण चालू करूया. जो पहिला श्लोक आहे, अर्जुन उवाच. कुमुद माताजी. जी, हरे कृष्णा. सर्वांना 18वा अध्याय पर्यंत येण्याची खूप खूप शुभेच्छा. सर्वजणांनी, अन्वया माताजी आणि सगळे जे को होस्ट आणि सर्वांच्या बरोबर जी खूप छोटीशी आपली जी जर्नी होती भगवद्गीताची, ते सर्वांना खूप खूप फळदायी हो. आणि सर्वांना भगवद्गीतेमध्ये जे ज्ञान दिलेलं आहे ते सर्व ज्ञान या पुढच्या आयुष्यामध्ये लाभो, तशीच कृष्णाच्या चरणी माझी प्रार्थना आहे. सर्वांना हरे कृष्णा, हरी बोल. हरे कृष्ण हरी बोल. परमात्मने नमः. अथ 18 अर्जुन उवाच. संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुं त्यागस्य च ऋषिकेशः पृथक् केशी निषूदन. हरे कृष्णा. आता हरे पहिला कृष्णा. सॉरी म्हणा.
हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेश, हे केशिनी सूदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. आता बघा इकडे अर्जुनाने श्रीकृष्णांना सांगितलंय की मला त्याग आणि संन्यास याच्यावर जरा तुम्ही विस्तार करा आणि मला हे या दोन गोष्टी नीट समजावून सांगा. आता भगवद्गीतेचा पहिला अध्याय सुरू झाला तेव्हा तुम्हाला अर्जुनाची दशा आठवते का? हो. सांगा बरं. हातपाय थरथर कापत होते, धनुष्य गळून पडलं होतं आणि हा. आपल्या दिवशी लढू का नको अशा दुश्चित्त मोहात तो अडकून पडला होता. बरोबर. आणि कोणाला काय ऍड करायचंय तर ऍड करू शकता. मुख कोरडं पडलं होतं. बरोबर त्याच्यानंतर शरीराला कंप सुटला होता. बरोबर. आणि डोळ्यात पाणी तर पाणी होतच होतं. आणि अंगाचा दाह होत होता आणि हृदयाचा पण दाह झाला. तर असं त्याचं वर्णन पहिल्या अध्यायामध्ये आहे. हा. आणि ते हातपाय गळून तो खाली बसला, त्याला त्याचा धनुष्य पण उचलायला येत नव्हता अशी त्याची परिस्थिती होती. पण अर्जुन कोण होता? अर्जुन एक निमित्त होता. हा. खरा भगवद्गीतेचा प्रवास हा तुमचा आणि माझा आहे, आपल्या सर्वांचा आहे. आणि हे जे ज्ञान आहे हे श्रीकृष्णांनी आपल्याला दिलेलं आहे. आता भगवद्गीतेच्या शेवटी अर्जुनाला सगळं समजलं आणि अर्जुनाने म्हणजे त्याला साक्षात्कार झाला की त्याचं काय चुकतंय, काय बरोबर आहे हे समजलं त्याला. आणि तो उठून उभा राहतो, सज्ज होतो युद्धासाठी आणि कृष्णाला म्हणतो, करिष्ये तव वचन, तूच काय सांगितलेलं आहेस मला ते मी करणार आहे. आता हे झालं आणि तरी पण आता इकडे 17 अध्याय झाले. 17 अध्याय झाल्यानंतर सुद्धा अर्जुनाला प्रश्न आहे की संन्यास आणि त्याग याच्याबद्दल मला आणि जाणायचंय. तर 17 अध्याय अर्जुनाने व्यवस्थित ऐकले, अभ्यास केला त्यांनी. असं नाही की कृष्ण काय म्हणतोय आणि अर्जुन एकटा बसून ऐकतोय. नाही, अर्जुनाने मध्ये मध्ये प्रश्न विचारले, त्याला काही काही शब्द समजले नाही, जसं ते अध्यात्म किंवा अधिभूत, अधिदैव, छोटे छोटे शब्द जरी विचारले नाही तरी त्यांनी तिकडे त्यांनी थांबवलं. श्रीकृष्णानं विचारलं, मला याचे अर्थ समजले नाही, हे काय आहे म्हणून. तर त्यांनी 17 अध्यायांचा अभ्यास केला, पण तरीही 18व्या अध्यायात त्याला प्रश्न आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय शिकायचंय की भगवद्गीता याचा रोज आपण अभ्यास केला पाहिजे, रेग्युलर स्टडी केली पाहिजे. आपल्याला प्रश्न असणारच. तुम्ही एकदा भगवद्गीतेचा अभ्यास केला, परत तुम्ही आणि एकदा L2 केला, म्हणजे याचा अर्थ असा नाही की एकदा तुम्हाला समजले आता तुम्हाला काहीच प्रश्न नाही आहेत. प्रश्न असणारच आहेत तुम्हाला. पण कसं, जेव्हा आपण रेग्युलर स्टडी करतो तेव्हा थोडी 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 भगवद्गीता आपल्या हृदयात उतरते, थोडी थोडी आपण समजू शकतो. आणि इकडे अर्जुनाची एक क्वालिटी आपण घ्यायची आहे की आपण प्रश्न विचारायचे आहेत. आपल्याला समजलं नाही तर आपलं मनाचं समाधान होईपर्यंत आपण प्रश्न विचारायचे, त्याचं आपल्याला खोलात जायचंय. कधी कधी असं होतं की आपले प्रश्न जेव्हा आपण दुसऱ्यांदा वाचतो, तिसऱ्यांदा वाचतो, तेव्हा आपल्याला आपल्याच प्रश्नांची उत्तरं मिळतात. तर आता एक अर्जुनाचा प्रश्न आहे की त्याग म्हणजे काय आणि संन्यास म्हणजे काय. मग इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय, त्याग म्हणजे जेव्हा आपण कुठलंही कार्य करतो आणि ते जे फळ आहे त्या फळाचा जेव्हा आपण त्याग करतो, ते फळ आपल्यासाठी नाही ठेवत, ते फळ आपण कृष्णार्पण करतो, त्याला त्याग म्हटलंय. आणि संन्यास म्हणजे काय?
संन्यास म्हणजे एका अर्थाने की जिकडे ज्या आश्रमामध्ये संन्यास आश्रम त्याग विदाउट एनी एफर्ट होतो, विदाउट एनी एफर्ट होतो. किंवा संन्यासाचा आणि एक अर्थ आहे की आपण कुठलीही भौतिक ऍक्टिव्हिटी करायची नाहीये, कुठलंही कर्म करायचं नाहीये जे भौतिक इच्छांच्या आधारित आहे. असं कर्म नाही करायचं, म्हणजे कुठली ऍक्टिव्हिटी नाही करायची, पण भगवंतांसाठी श्रीकृष्णासाठी कर्म करायचं. भौतिक इच्छांच्या आधारित कर्म आपण करायची नाही. आणि जेव्हा आपल्याला मनुष्य जन्म मिळतो तेव्हा या दोन्हींपैकी एक गोष्ट आपण केली पाहिजे. इदर आपण फळ, जे काय ऍक्टिव्हिटी केली, कार्य केलं, त्याचं फळ तरी कृष्णार्पण केलं पाहिजे, किंवा भौतिक इच्छांच्या आधारावर किंवा भौतिक इच्छा असतात त्यांच्यामुळे आपण कर्म करायचं नाहीये. म्हणजे जो एखादा जबाबदार मनुष्य असतो त्यांनी या दोन्हींपैकी एक काहीतरी एक पाळलं पाहिजे. स्वार्थ, आपण स्वार्थी बनू शकत नाही की मला सगळं पाहिजे, मी हे सगळं माझ्यासाठी ठेवणार आहे, माझा पैसा, माझी संपत्ती, मी दान नाही करणार, असं नाही. आणि असं आपण करूही शकत नाही, कारण आपल्या लाईफचं जे आपण असं एकसारखं केलं सगळं आपण स्वतःसाठी ठेवायचं नाही, हे होणार नाही. तुम्ही असं बघाल टुवर्ड्स द एंड ऑफ युअर लाईफ काही दान केलं नाही, काही केलं नाही, आपल्याला पण असं आपल्याला दिसतं की आपल्याला घरी कोण बेडरिडन असेल, काय असेल, तर त्यांच्यासाठी कोणीतरी एक माणूस ठेवावा लागतो, केअरटेकर. तर असे पैसे पाण्यासारखे जातात. तर हे इकडे आपल्याला सांगितलंय की आपल्याला हे केलंच पाहिजे, त्याग तरी केला पाहिजे, नाहीतर संन्यास तरी आपण घेतला पाहिजे. आणि संन्यासाचा अर्थ मी तुम्हाला सांगितला काय आहे, म्हणजे पूर्ण ऍक्टिव्हिटी बंद नाही करायची आहे, भगवंतांसाठी आपण कर्म करायचंय. आता जो वैष्णव असतो तो काय करतो, एखादा कर्म संन्यासी असतो तो काय करतो की कुठलंच कार्य करत नाही, कर्मापासूनच त्यांनी संन्यास घेतला असतो. पण वैष्णव संन्यासी असतो तो काय करतो, तो त्याच्या जे काय कर्म करतो ते कृष्णाच्या आनंदासाठी करतो. म्हणजे तो सगळी कर्म करतो, ऑफिसमध्ये जातो, तो पगार घेतो, पण पगारामधला खूप सारा भाग तो काय करतो, कृष्ण मंदिरात देतो, वैष्णवांना देतो. तर अशा तऱ्हेने आपल्याला हे जे त्याग आणि संन्यास हे काय आहे हे आपण जाणून घेऊया. आता इकडे अर्जुनाने श्री कृष्णांना 2 नावांनी हाक मारली आहे. एक म्हणजे ऋषिकेश आणि दुसरी हाक त्यांनी मारली केशी शूदन. आता तुम्ही मला सांगा की त्यांनी श्रीकृष्णांना ऋषिकेश का म्हटलंय? कारण ते इंद्रियांचे स्वामी आहेत. खरे तर बरोबर इंद्रियांचे स्वामी आहे, पण इकडे त्यांनी कृष्णाला उद्देशून ऋषिकेश का म्हटलंय? तुम्ही बरोबर सांगितलंय, ऋषिकेश म्हणजे इंद्रियांचा स्वामी. तुम्हाला काय कोणाला एक्सपेक्ट करू? सांगायचंय? इतर कोणाला बोलायचंय का? अर्जुनाला शांती मिळावीसाठी त्यांनी ते सगळं सोडलेलं आहे. अर्जुनाला काय पाहिजे आणि आता काय द्यायला पाहिजे हा विचार करून त्यांनी जो संन्यास घेतला. बरं, आणि कोणाला काही बोलायचंय? बरं, आता अर्जुन जो आहे, अर्जुनाला माहितीये की श्रीकृष्ण कोण आहेत? इंद्रियांचे स्वामी आहेत. ते फक्त
फक्त एक दोन जीवांचे किंवा फक्त त्या भक्तांच्या इंद्रियांचे स्वामी नाही आहेत, परंतु सर्व जे जीव आहेत ते सर्व जीव कृष्णाचे अंश आहेत. त्याच्यामुळे ते सर्वांची इंद्रिय ही कृष्ण डायरेक्टली कंट्रोल करतात. ते सर्वांच्या इंद्रियांचे स्वामी आहेत. आणि पण जे भक्त आहेत, कृष्ण आपल्या भक्तांचे इंद्रिय डायरेक्टली कंट्रोल करतात. कारण तो जो भक्त आहे तो कृष्णाला शरण गेलेला आहे. आणि आता या अर्जुन बघा अशा स्थितीमध्ये होता, त्याचं मन केवढं अशांत होतं. पहिल्या अध्यायातच तुम्ही सर्वांनी मला सांगितलं की अर्जुनाला काय काय झालं, किती अशांत मन होतं. आणि तुम्ही दुसऱ्या अध्यायापासून अक्षरशः शेवटच्या अध्यायापर्यंत बघा, श्रीकृष्णाने मनावर केवढा भर दिलेला आहे. अगदी दुसऱ्या अध्यायात त्यांनी सीताधीर मुनींचं सांगितलंय. परत त्यांनी हे पण कर्मयोगामध्ये सांगितलंय की तुम्ही जेव्हा कर्माचं फळ मला अर्पण करता तेव्हा तुमचं मन सुद्धा कसं राहतं, शांत राहतं. शांत मन जेव्हा असतं तेव्हा तुम्ही ज्ञान ग्रहण करू शकता. तुम्ही फळाची चिंता करू नका. मग त्यांनी 6व्या अध्यायामध्ये तर माइंड कंट्रोलवर खूप अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. परत 5व्या अध्यायात सुद्धा त्यांनी सांगितलंय येही संस्पर्शजा भोगा दुःख योनय एव ते, की तुमचं जे मन आहे ते सारखंच मन इंद्रिय हे भौतिकाकडे पळतंय. इंद्रियांना इंद्रियांचे विषय पाहिजे, परंतु हे काय होतंय, तुम्हाला शेवटी काय मिळतंय, त्यांनी दुःख मिळतंय. तर अगदी त्यांनी बरं मग परत त्यांनी 9वा अध्याय 12वा अध्याय इकडे कितीतरी गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत की त्यांना कुठला भक्त प्रिय आहे, ज्याचं मन स्टेडी आहे, की असं नाही की तो एकदम दुःखात पूर्ण बुडाला आहे किंवा आनंदामध्ये तो एकदम हे झालेला आहे, गर्विष्ठ झालेला आहे वगैरे नाही. तुमचं मन कसं पाहिजे, एकदम स्टेडी पाहिजे. तर अशा तऱ्हेने श्रीकृष्णाने मनावर खूप सांगितलंय, मनाची शांती. आणि अर्जुन श्रीकृष्णाला ऋषिकेश म्हणून संबोधतोय, म्हणजे की हे कृष्ण, आता माझी सर्व इंद्रिय ही तुला शरण आलेली आहेत आणि तू आता माझी इंद्रिय जी आहे ती नियंत्रित कर. अशा तऱ्हेने ऋषिकेश म्हटलंय. आणि मग केशिनी शूदन का म्हटलंय, कारण ज्या शंका आपल्या मनामध्ये येतात, जेव्हा आपण भक्ती मार्गावर चालतो, शंका ज्या आहेत या शंकांची तुलना असुरांबरोबर केली आहे. बघा या स्लाइड मध्ये एक घोडा दाखवलेला आहे, केशी असुर. हो, जो केशी आहे तो एक असुर होता आणि या असुराचा वध श्रीकृष्णाने केला. तर त्याचप्रमाणे अर्जुन श्रीकृष्णांना सांगतायत की ज्याप्रमाणे तू या केशी असुराचा वध केलास, त्याचप्रमाणे माझ्या मनामध्ये ज्या शंका उत्पन्न झालेल्या आहेत त्या शंकांना तू उन्मळून टाक. असं. तर यात आपण थोडस वाचूया. हो. दुसरी लाईन जी आहे ना, भगवद्गीतेच्या प्रत्येक अध्यायात भगवान श्रीकृष्णाने हरे कृष्ण. भगवद्गीतेच्या प्रत्येक अध्यायात भगवान श्रीकृष्णाने निक्षून सांगितले आहे की भगवंतांची भक्तिमय सेवा करणे हेच जीवनाचे परम लक्ष्य आहे. हाच विषय या 18व्या अध्यायात ज्ञानाचा सर्वात गुह्य मार्ग म्हणून सार स्वरूपात देण्यात आला आहे. पहिल्या 6 अध्यायामध्ये भक्तिमय सेवेवर भक्तियोग भर देण्यात आला आहे. योगिनाम अपि सर्वेषाम, सर्व योग्यांमध्ये जो योगी दृढ श्रद्धेने सदैव माझ्यामध्ये वास करतो, अंतःकरणात माझे चिंतन करतो आणि माझी दिव्य प्रेममयी सेवा करतो, तो माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त असतो आणि तोच सर्वश्रेष्ठ योगी होय.
पुढील 6 अध्यायात शुद्ध भक्तियोग, त्याचे स्वरूप आणि कार्य यांची चर्चा करण्यात आली आहे. शेवटच्या 6 अध्यायात ज्ञान, त्याग, अपरा प्रकृती, पराप्रकृती आणि भक्तियोग यांचे वर्णन दिलेले आहे. याचा निष्कर्ष असा की सर्व कार्ये करताना भगवंतांचे सहाय्य घेतले पाहिजे, जे ओम तत्सत या शब्दांनी प्रकट होते आणि हे शब्द भगवान विष्णूंना सूचित करतात. भगवद्गीतेच्या 3ऱ्या भागात दाखवून दिले आहे की जीवनाचे परम लक्ष्य हे भक्तियोगाविना अन्य कोणतेही असू शकत नाही. भूतकाळातील आचार्य आणि ब्रह्मसूत्र किंवा वेदांत सूत्र यांचे प्रमाण देऊन ही गोष्ट सिद्ध करून दाखवलेली आहे. काही निर्विशेषवादी समजतात की वेदांत सूत्रातील ज्ञानावर आपलाच अधिकार आहे, परंतु प्रत्यक्षात वेदांत सूत्रे भक्तियोग समजून घेण्याकरिता आहेत. कारण साक्षात भगवंत वेदांत सूत्राचे संकलक करते आणि वेदांत जाणणारे आहेत. या 15व्या अध्यायात सांगितलेले आहे आणि प्रत्येक शास्त्र आणि प्रत्येक वेदाचे भक्तियोग हेच उद्दिष्ट आहे. भगवद्गीतेतही असेच सांगितलेले आहे. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे हरे कृष्ण. तर आता आपण हे बघूया दुसरा श्लोक. कुमुद माताजी. हरे कृष्णा. श्री भगवान उवाच काम्यानां कर्मणां संन्यासं कवयो विदुः सर्वकर्मफलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणाः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्मांच्या त्यागाला विद्वज्जन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्यांच्या फळाचा त्याग करणाऱ्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण. तर आता बघा इकडे श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलंय की त्याग म्हणजे काय आणि संन्यास म्हणजे काय. आता पुढचा श्लोक आपण बघूया. आता हा जो 18वा अध्याय आहे याला सुद्धा गीतेचं सार म्हटलंय. दुसरा अध्याय आहे त्याला सुद्धा गीतेचं सार म्हटलंय. मग 18वा अध्याय आणि दुसरा अध्याय यात फरक कोणता आहे तर 18व्या अध्यायामध्ये उपदेशांचा सार आहे. म्हणजे सगळे उपदेश आहेत. अध्याय 2 ते 17 मध्ये जे काही उपदेश होते ते परत एकदा श्री कृष्णाने आपल्याला सांगितलेले आहेत उपदेश, म्हणून याला उपदेशांचा सार असंही म्हणतात. आणि याच्यामध्ये सर्वात महत्वाचा श्लोक जो म्हणजे 2 आहेत श्लोक, त्यामध्ये 18.66 जो आहे सर्व धर्मान् परित्यज्य, तिकडे आता तो श्लोक जेव्हा आपण घेऊ तेव्हा डिस्कस करू. पण हा जो श्लोक आहे हा सर्व वेदांत सूत्रांचाही सार आहे. काय आपल्याला त्या श्लोकात समजतं की आपल्याला कृष्णालाच शरण गेलं पाहिजे हे समजतं आपल्याला. आता पुढचा आपण बघूया श्लोक. एक विचारू का माताजी? हा विचारा. त्याच्यात शेवटच्या लाईन मध्ये असलेलं की स्वतःच्या हृदयाचे शुद्धीकरता आणि आध्यात्मिक ज्ञानात प्रगती करण्याकरता जे यज्ञ करतात त्याचा त्याग केला पाहिजे. त्याचा त्याग केला जाऊ नये. पण मग आता असे कोणते यज्ञ आहेत? आता ते सांगते ना मी. आता अजून आपण सांगते ना. हे दुसऱ्याच श्लोकात आहे. सांगते तुम्हाला. आता आपण तिसरा श्लोक घेऊया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. ओके. श्लोक क्रम 3चा अनुवाद वाचते जी. त्याज्य दोष वदित्ते कर्म प्राहु. चौथा का माताजी? हा एक मिनिट. हा म्हणा. चौथा ना माताजी? नाही तिसरा. ओके ठीक. म्हणते तिसरा. येस गॉट इट. हरे कृष्णा.
त्याज्यं दोषवदित्येके कर्म प्राहुर्मनीषिणः यज्ञदान तपः कर्म न त्याज्यम् इति चापरे. अरे अनुवाद. हरे कृष्ण. काही विद्वज्जन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला या श्लोकात काय समजतं की प्रत्येक कर्मामध्ये काही ना काहीतरी दोष असतो, पण इकडे श्री कृष्णाने सांगितलंय की यज्ञ, दान, तप या कर्मांचा कधीच त्याग केला नाही पाहिजे. आणि पुढे श्रीकृष्णाने सांगितलंय की आपल्याला की महात्मे सुद्धा या कर्माचा त्याग करत नाहीत. का नाही त्याग करत? कारण ही जी कर्मे आपण करतो, यज्ञ, दान, तप, यांनी आपण आणि शुद्ध होत राहतो. जणू काही शुद्ध होण्याची अप्पर लिमिट नाहीये. तर आता प्रभूजी, तुमचा प्रश्न होता ना तो हा की कुठलं यज्ञ केलं पाहिजे किंवा हे. तर आता बघा, आपण जेव्हा त्याग करतो किंवा कुठलंही यज्ञ करतो तर ती दोन प्रकाराची असू शकतात, एक भौतिक आणि आध्यात्मिक. तर भौतिक यज्ञ लोक करतात बघा, ते नवस बोलतात की त्यांना मुलगा पाहिजे, किंवा काही जण म्हणतात की मला उत्तम शिक्षण पाहिजे, मला उत्तम नोकरी पाहिजे, मला प्रमोशन मिळायला पाहिजे, चांगला पैसा पाहिजे, अथवा मला स्वर्ग लोकात जागा पाहिजे. तर ही जी भौतिक इच्छांच्या आधारावर आधारित आपण जे यज्ञ करतो, तप करतो, हे याचा त्याग केला पाहिजे. पण आपल्या चित्तशुद्धीसाठी आपण जे काय कर्म करतोय त्या कर्माचा त्याग केला नाही पाहिजे. म्हणजे आता उदाहरणार्थ, तुम्ही सगळे भगवद्गीतेच्या वर्गात येताय, तुम्ही भगवद्गीतेचा अभ्यास करताय, तर हे जे कर्म तुम्ही करताय याचा त्याग कधी करायचा नाहीये. किंवा तुम्ही एकादशी करताय, तुम्ही मंदिरामध्ये दान देताय, हे आपलं आमरण चालू राहिलं पाहिजे. हा जो आपला अभ्यास आहे हा आपण कधीच दिला नाही पाहिजे. कारण यांनी काय होतंय, तुमच्या चित्ताची शुद्धी होते. तुमच्यामध्ये जे 6 विकार आहे, काम, क्रोध, लोभ आदी, हे जे आहे हे तुमचं शरीरातून, तुमच्या मनातून निघून जात आहेत. तुम्हाला जाणवतंय का तुमची चित्तशुद्धी होते? ते तुम्ही भौतिकाकडे आता जरा कमी चिकटलेला आहात असं जाणवतंय का तुम्हाला? ऐकू येत नाहीये, म्यूट आहात. होतं. आता असं वाटतं की बऱ्याच लोकांशी आपल्याला जरी नातेवाईक असले तरी आपल्याला त्यांच्याशी संग करावं वाटत नाही, तिथे जावं वाटत नाही, त्यांच्यात राहावं वाटत नाही, किंवा फार काळ तिथे थांबावंसं वाटत नाही, कारण त्यांचे आचार विचार पटत नाहीत आपल्याला. आणि मंदिरामध्ये किंवा संकीर्तन करावं वाटतं, किंवा आपण तिथे जास्त काळ घालवावा असं वाटतं. म्हणजे ही हळूहळू तुमची चित्तशुद्धी होते ना. तर का होते ती? कारण तुम्ही अशी आध्यात्मिक कर्म करताय की कृष्णाच्या प्रसन्नतेसाठी करताय, आणि अशी जेव्हा आध्यात्मिक कर्म करतो तेव्हा हळूहळू आपल्याला सुद्धा जाणवतं की आपल्यामध्ये बदल होते. तर आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की श्रीकृष्णाने काय सांगितलंय, यज्ञ, दान, तप, ही जी कर्म आहे ती कधीच यांचा त्याग करायचा नाही. बरं, 18.4. कुमुद माताजी. येस, हरे कृष्णा. यज्ञ, दान, तप, कर्म. 4 निश्चयं शृणु मे तत्र. येस, निश्चयं शृणु मे तत्र त्यागे भरत सत्तमा त्यागो हि पुरुष व्याघ्र त्रिविध संप्रकीर्तितः.
माताजी मी 3:45 लीव करेल, मला क्लासेस आहे माझे. ओके, बरं बरं चालेल. धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भरत श्रेष्ठ, आता त्यागाविषयीचा माझा निर्णय ऐक. हे नरशार्दूल, शास्त्रामध्ये 3 प्रकारच्या त्यागांचे वर्णन केलेले आहे. हरे कृष्ण. आता श्रीकृष्ण आपल्याला समजावून सांगतात की जो त्याग आहे तो सुद्धा 3 प्रकाराचा असतो, जे आता ते पुढे पुढे आपल्या बुद्धीवर, आपण जो करता आहोत, आपण जे कर्म आहोत, हळूहळू 3 गुणांचा या सर्वावर कसा परिणाम होतो ते आपल्याला सांगणार आहे. आता 5वा श्लोक आता कोण वाचतंय? मी वाचते का? हा वाचा. हरे कृष्ण. यज्ञदान तपः कर्मं न त्याज्यं कार्यमेव तत् यज्ञोदानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्मांचा त्याग करू नये. ही कर्मे केलीच पाहिजेत. यज्ञ, दान आणि तप ही कर्मे तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण. आता इकडे त्यांनी स्लाइड दाखवली आहे. त्या स्लाइड मध्ये त्यांनी दक्ष प्रजापती दाखवलेले, आणि ही गोष्ट सर्वांना माहिती असेल तर मी रिपीट नाही करणार. माहिती आहे का सर्वांना? हो, इतरांनी बोला, माहित नसेल तर मी सांगते. सांगा पण एकदा रिव्हिजन होतं. बरं. तर हे जे दक्ष प्रजापती होते, त्यांनी एकदा यज्ञ करायचा ठरवला, आणि जेव्हा त्यांनी यज्ञ करायचा ठरवला तेव्हा त्यांना त्यांचा जो जावई होते शंकर, तर हे शंकर त्यांना तितकेसे पसंत नव्हते. म्हणून त्यांनी यज्ञ केला आणि त्यांनी शंकरांना आमंत्रण दिलं नाही. आणि शंकरांना आमंत्रण दिलं नाही आणि पार्वतीने कैलासावरून बघितलं, आकाशातून. हरे कृष्ण माताजी, आवाज येतोय कोणाचा तरी? कोणाचा आवाज येतोय? सर्वजण म्यूट राहा. बरं. तर सतीनी बघितलं कैलासावरून की विमानातून खूप जण चांगले नटून आपल्या वडिलांकडे चालले. हा, तर तिला समजेना की काय चालू आहे, काय झालंय. आणि तिची सुद्धा इच्छा झाली की मी पण माझ्या वडिलांकडे जाते. पण शंकरांनी तिला परवानगी दिली नाही. परंतु तिने हट्टाने सांगितलं की मला काय आमंत्रण नाही लागत, माझ्या वडिलांच्या घरी मी कधीही जाऊ शकते. आता मी ही खूप कटशॉट करून तुम्हाला गोष्ट सांगते. आणि मग त्याच्यानंतर ती तिकडे जेव्हा जाते तेव्हा तिला दिसतं की आपल्या यजमानांसाठी आसन ठेवलेलं नाहीये, आपल्या पतीसाठी आसन ठेवलेलं नाहीये. आणि तिकडे सुद्धा दक्ष प्रजापती तिच्याकडे बोलत नाही, किंवा तिच्या बहिणी असतात, तिची आई असते, ते पण तिचं चांगल्या तऱ्हेने स्वागत करत नाही. जरी त्यांना सतीकडे बोलायचं असेल तरी देखील दक्ष प्रजापतीनी त्यांना सांगितलेलं असतं की सतीचं स्वागत करायचं नाही, शंकर आले त्यांचं स्वागत करायचं नाही. आणि जेव्हा तिला हे असं सगळं दिसतं की तिच्याच पतींचा इकडे अपमान झालेला आहे, तेव्हा ती काय करते, ती म्हणते की मी माझ्या कानानी किंवा या शरीरानी मला दिसतंय की इकडे माझ्या पतीचा अपमान होतोय, त्या शरीराचा काय उपयोग आहे मला. आणि योग निद्रे द्वारे किंवा योग अग्नीद्वारे ती आपला देह भस्मसात करते. आपला देह भस्मसात झाल्यानंतर तिच्या बरोबर जे शिवगण आलेले असतात ते शंकरांना सांगतात, आणि आपल्या जटेतून वीरभद्र नावाचा एक खूप काय म्हणतात तसं पॉवरफुल
रुद्र प्रकट करतात आणि हा जो वीरभद्र आहे हा तिकडे जिकडे यज्ञ चालू करणार होते यज्ञ मंडपात जाऊन तो सगळी नासधूस करतो, अनेक जणांना ठार मारतो आणि मग दक्ष प्रजापतींचा शिरच्छेद करतो. आता इतकं झाल्यानंतर तिकडे ब्रह्मदेव आलेले असतात. तर ब्रह्मदेवांना माहिती आहे की एकदा यज्ञ चालू झाल्यावर तो पूर्ण झालाच पाहिजे. का? कारण यज्ञानी आपली चित्ताची शुद्धी होते, आपण पवित्र होतो असं. म्हणून त्यांनी शंकरांना विनंती केली, प्रार्थना केली की तुम्ही दक्ष प्रजापतींना माफ करा आणि त्याचा यज्ञ पूर्ण होऊ दे. मग असं म्हटल्यानंतर शंकर तिकडे आले आणि तिकडे एक बकरा चालला होता. त्या बकराचं शिर त्यांनी कापून या दक्ष प्रजापतीच्या धडावर त्यांनी चिकटवलं आणि आता दक्ष प्रजापतीला समजलं की आपण काय चूक केली होती आणि त्यांना पश्चाताप झाला आणि हे यज्ञ पूर्ण झाल्यानंतर मग ते काशीला गेले आणि त्यांनी देह सोडेपर्यंत त्यांनी ओम नमः शिवायचा जप केला. आता इकडे श्रील प्रभुपाद आपल्याला सांगतात की आपल्याला काय वाटतं की जी बुद्धी आहे ही बुद्धी म्हणजे मेंदूमध्ये त्याचं प्रोसेसिंग होतं. इंटेलिजन्स इज अ फंक्शन ऑफ द ब्रेन असं आपल्याला सायन्सच्या थ्रू समजतं. पण इकडे श्रील प्रभुपाद काय म्हणतात की श्रीकृष्णाने आपल्याला 15व्या अध्यायामध्ये सांगितलंय. 15व्या अध्यायामध्ये त्यांनी काय सांगितलंय? सर्वस्य च अहम हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृती ज्ञानम अपोहनम च वेदैश्च सर्वरहमेव वेद्यो वेदांतकृत वेद विदेव चाहम. म्हणजे मी सर्वांच्या हृदयात राहतो आणि मीच बुद्धी, स्मरण, विस्मरण हे त्या जीवाला देतो. तर आता इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात की त्याला डोकं किंवा मेंदू जरी बकऱ्याचा असेल तरी त्याला हे ज्ञान कुठून आलं की मला यज्ञ पूर्ण करायचा आहे किंवा मी खूप चूक केली, आता मी शंकराची माफी मागतो, मी आता हा यज्ञ पूर्ण झाल्यानंतर या राजमहालाचा त्याग करून मी काशीला जातो, ओम नमः शिवायचा जप करतो. ही बुद्धी कुठून आली? तर त्यांच्या हृदयात जे श्रीकृष्ण परमात्मा रूपात विराजमान होते त्यांनी त्याला ही बुद्धी दिली. आता ब्रेन जरी प्रोसेसिंग युनिट असेल तरी पण बुद्धी देणारा कुठे बसलेला आहे? हृदयामध्ये विराजमान आहे. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की हे जे श्रील प्रभुपादांनी सांगितलं रिसर्चचा टॉपिक आहे आणि यज्ञ, दान, तप ही जी कर्मे आहे याचा आपण कधीच त्याग केला नाही पाहिजे. ही जी कर्मे आहे ती आपण केलीच पाहिजे. तर आता हे जे त्याग आहे किंवा संन्यास आहे बघा, त्याग आणि संन्यास हे सुद्धा जे आहे हे 3 गुणांनी बाधित झालेलं आहे. म्हणजे आपल्याला दिसतं जेव्हा वेगवेगळ्या गुणामध्ये आपण असतो तेव्हा आपला जो त्याग असतो तोही वेगवेगळ्या तऱ्हेचा असतो. आता तुम्हाला इकडे रामायणामधली एक गोष्ट सांगते की काही जण त्यांच्या कर्माचा त्याग करतात. का त्याग करतात? कारण ते एका भ्रमामध्ये असतात म्हणून ते त्याग करतात. काही जण आपल्या ड्युटीचा त्याग का करतात? कारण त्यांना असं वाटतं की माझी जी ड्युटी आहे ही खूप खूप अवघड आहे, ही काय मला करता येत नाही, म्हणून ते त्याग करतात. काही भीतीने त्याग करतात. तर आता रावणाचा जो मामा होता तो म्हणजे मारीच. तुम्हाला माहिती आहे ना की तो खूप पॉवरफुल असुर होता आणि
या मरीचला जेव्हा मरीच आणि राम हे एकमेकांसमोर आले तेव्हा रामाबद्दल त्याला खूप एक बॅड एक्सपिरियन्स आला होता. आणि जेव्हा शूर्पणखानी रावणाला सांगितलं सीता खूप सुंदर आहे आणि ती तुझीच राणी झाली पाहिजे आणि ती रामाबरोबर अमक्या अमक्या ठिकाणी राहते आणि राम लक्ष्मण सीता हे वनवासात आहेत. मग लगेच हे ऐकल्यानंतर रावण ठरवतो की आता मी सीतेचं हरण करीन. आणि जेव्हा तो असं ठरवतो तेव्हा तो पहिल्यांदा मरीचकडे जातो आणि त्याला म्हणतो की मला असं असं ती रामाची जी पत्नी आहे ना सीता, तिचं हरण करायचंय, तिला लंकेत घेऊन जायचंय आणि मला तिच्यावर लग्न करायचंय. ज्या क्षणी मरीचनी रामाचं नाव ऐकलं तेव्हा तो थरथर कापायला लागला आणि त्यांनी रावणाला सांगितलं की तू काय विचार करतोयस, तुझं डोकं जागेवर आहे का, की तू वेडा वगैरे झालायस की काय, तुला माहितीये का राम कोण आहे. आणि मग तो रामाची अत्यंत सुंदर रीतीने स्तुती करतो. तो अशा तऱ्हेने स्तुती करतो की कोणाला वाटेल हा प्रभू रामचंद्रांचा मोठा भक्त आहे. इतकी तो स्तुती रावणाकडे करतो. आणि मग शेवटी मरीच रावणाला सांगतो की सीताला तुम्ही विसरून जा आणि सीताला तू विसरून जा आणि आता तू जा लंकेमध्ये आणि तुझं राज्य कर. हा मग हा मरीचे हा रावणाला सांगतो की आतापर्यंत मी माझं आणि रामाचं एन्काउंटर किंवा मी आणि राम एकमेकांसमोर आम्ही 3दा आलेलो आहे. हा तर प्रथम जेव्हा तिकडे जवळ जिकडे मरीच राहत होता तिकडे सिद्धाश्रम नावाचा एक आश्रम होता जिकडे विश्वामित्र राहत होते. आणि विश्वामित्र तिकडे यज्ञ करत होते, तप करत होते आणि त्या वनामध्ये राहणारे इतर असुर त्यांना खूप त्रास देत होते. तर विश्वामित्र अयोध्येमध्ये गेले. दशरथ राजांना त्यांनी विनंती केली त्यांच्याकडे की राम आणि लक्ष्मण यांना माझ्या बरोबर काही दिवस माझ्या आश्रमात पाठवा. तिकडे काही असुर आहेत जे मला खूप त्रास देत आहेत, त्याच्यामुळे मी माझा यज्ञ पूर्ण करू शकत नाही. मग तेव्हा राम फक्त 12 वर्षांचे होते, पण तरीही ते राम आणि लक्ष्मण हे दोघही विश्वामित्रांबरोबर गेले. दशरथांना खरं म्हणजे वाटलं, ते म्हणाले की ही दोन्ही मुलं माझी खूप लहान आहेत वयाने, पण तरीही शेवटी विश्वामित्रांनी सांगितलं पण हेच दोघं काहीतरी मला मदत करू शकतील आणि ते दोघही गेले. आता विश्वामित्रांनी एक प्रतिज्ञा घेतली होती की जेव्हा तो यज्ञ करेल तो जगाच्या कल्याणासाठी असेल आणि यज्ञ करते वेळी किंवा यज्ञ पूर्ण होईपर्यंत तो मौन राखेल, एक शब्दही बोलणार नाही आणि कधीही कोणावर क्रोधित होणार नाही. असं या ज्या असुरांना जेव्हा समजलं की अशी प्रतिज्ञा घेतलीये तेव्हा त्यांनी या सिच्युएशनचा, या परिस्थितीचा पूर्ण फायदा घेतला आणि ते सिद्धाश्रमात जात होते. यज्ञ मंडपात जाऊन पूर्ण नासधूस करत होते आणि ते असं बघत होते की याचा यज्ञ पूर्ण व्हायला नको असं ते असुर बघत होते. त्या असुरांमध्ये 2 मुख्य असुर होते. एक म्हणजे हा मरीच आणि दुसरा म्हणजे सुबाहू. तर आता जेव्हा राम आणि लक्ष्मण तिकडे आले
ते पहारा ठेवायला लागले आश्रमाभोवती की कोण असुर येतायत का. तेव्हा त्यांना हे दोघं दिसले, मरीच आणि सुबाहू. आणि मरीच आणि सुबाहू येताना दिसले तेव्हा रामानी बाण मारले. त्या बाणाने सुबाहू मेला आणि दुसरा जो बाण होता तो बोथड होता, ब्लंट. तो या मरीचला लागला आणि तो इतका उंच उडाला, तो 800 मैल दूर महासागरात जाऊन पडला. कसा बसा त्याचा जीव वाचला, तो किनाऱ्यावर आला आणि बाहेर आला. आणि आता त्याच्यानंतर 24 वर्षांनी परत या मरीचला प्रभू रामचंद्र वनवासात दिसले. आता तेव्हा पहिल्यांदा राम फक्त 12 वर्षांचे होते, आता जरा मोठे होते राम. आणि त्यांनी रामाबरोबर सीता आणि लक्ष्मण यांनाही बघितलं. आणि त्यांनी बघितलं की हे सर्व संन्यास वेशामध्ये, साधू वेशामध्ये आहे. आणि मरीच असुरच होता, म्हणून त्यांनी सांगितलं की आता मी बदला घेणार, आता मी रिवेंज घेईन. आणि तो आणि त्याचे मित्र यांनी ठरवलं की आपण मांस भक्षण करणारे हरण होऊया. आणि त्याप्रमाणे ते हरण झाले, जे मांस भक्षण करतात असे हरण झाले. आणि तिकडे ते जाऊन सर्व साधू ऋषींना मुनींना खूप त्रास देऊ लागले, त्यांना मारू लागले. आणि त्या ऋषी मुनींना ते खाऊ पण लागले. आणि जेव्हा या मरीचनी बघितलं की आता राम लक्ष्मण सीता हे वनवासात आले, साधू वेशामध्ये आहे, तेव्हा त्याला लगेच लक्षात आलं की कसं या रामानी मला त्याच्या एका बोथड बाणानी किती लांब फेकलं होतं आणि माझ्या मित्राला सुबाहूला मारलं होतं. आता मी काय करणार, याचा बदला घेणार. त्याच्यामुळे त्यांनी त्याच्या 2 मित्रांना तयार केलं. आता मारीच आणि त्याचे 2 मित्र हे रामाच्या दिशेने धावले, रामाला मारायला धावले. पण जेव्हा राम लक्ष्मणांनी बघितलं की हे जे ही हरणं आहेत, 3 हरणं ती मारायला आलेली आहेत आपल्याला, तेव्हा त्या दोघांनी बाण काढले. रामानी त्याचे मारीचचे जे 2 मित्र होते, जे हरणं झालेली होती, ती मांस भक्षण करणारी हरणं, त्या दोघांनाही रामानी मारलं. आणि मरीचनी जेव्हा हे बघितलं तेव्हा तो पाठी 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 पळायला लागला. जेव्हा प्रभू रामचंद्राचं एक होतं की जो पाठी पळतोय त्यांना ते कधी मारत नसे, त्यांच्यावर ते कधी आक्रमण करत नसे. त्याच्यामुळे हा मरीच जो आहे हा पाठी पाठी पळत असल्यामुळे रामानी मरीचला मारलं नाही. त्यांनी बाण मारला पण तो मरीचला लागला नाही. आता परत मरीचनी बघितलं की माझे 2 मित्र रामानी मारले, पूर्वी सुबाहू मारला होता, आता त्याला फोबिया झाला. मग तो मरीचनी काय केलं, पहिल्यांदा तो आपल्या घरी गेला, त्यांनी आपल्या परिवाराचा त्याग केला, आपल्या संपत्तीचा त्याग केला, आपल्या घराचा त्याग केला. आणि त्यांनी सुद्धा साधू वेश घातला, त्यांनी संन्यासाचे कपडे घातले आणि तो जंगलामध्ये राहू लागला. आता त्यांनी जो संन्यास घेतला, तो संन्यास का घेतला, कारण त्याला आता रामापासून आणि लक्ष्मणापासून त्याला भीती होती आणि त्याला त्यांच्यापासून, राम लक्ष्मणापासून कुठलाही त्रास नको होता, म्हणून त्यांनी संन्यास घेतला. तर आता जेव्हा मरीचनी संन्यास घेतला, तो आपण असं म्हणूया तो भ्रमामध्ये होता की कोणालाही संन्यास घेता येतो असं त्याला वाटलं. त्याला
कोणी गुरु नव्हते. तर हा जो संन्यास आहे हा आपण तमोगुणातला संन्यास आहे असं म्हणू शकतो, किंवा रजोगुणातला संन्यास आहे तसंही म्हणू शकतो, कारण तो घाबरून त्यांनी घेतला होता. तर अशा तऱ्हेने तो म्हणाला की मला खायला मिळालं, मला आरामात राहायला मिळालं, जंगलात का असेना, पण मला कोणाचाही आता त्रास नकोय. तर त्याला गुरु नसताना देखील त्यांनी संन्यास घेतला. हे आपल्या शास्त्रसंमत नाहीये. तर असा जो संन्यास आहे, हा जो संन्यास आहे हा आपण म्हणू शकतो की हा तमोगुणातला किंवा रजोगुणातला संन्यास आहे. तर आपल्याला आता श्रीकृष्ण खूप डिटेलमध्ये सांगणार आहेत हे जे गुण आहेत यांचे परिणाम आपल्या बुद्धीवर, आपल्या ड्युटीवर, आपण जे विहित कर्म करतो त्यावर कसे होतात. 18.6 मंजिरी सॉरी अंजली माताजी 18.6 श्लोक वाचताय का? तुमचा आवाज येत नाहीये. अनम्यूट. मी वाचू का? हा वाचा. एतान्यपि तु कर्माणि संगं त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानीति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमम्. हरे कृष्ण. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फळाच्या अपेक्षेविना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. म्हणजे जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा ते कसं केलं पाहिजे, ही माझी ड्युटी आहे, माझं कर्तव्य आहे, म्हणून आपण ती ड्युटी केली पाहिजे. आपल्याला असं म्हणता येत नाही. आता आपली फर्स्ट अँड फॉरमोस्ट ड्युटी काय आहे की आपण रोज जप केला पाहिजे. आपल्याला असं म्हणताच येत नाही की मला वेळ नाहीये, मला चॅन्टिंगला वेळ नाहीये, नाही का, कारण जप हा केलाच पाहिजे. पण तो कसा केला पाहिजे की फळाची अपेक्षा न ठेवता केला पाहिजे आणि ऍज अ मॅटर ऑफ ड्युटी. हा कृष्णाचा आपल्याला हा कृष्णाचा अंतिम शब्द आहे की तुम्ही तुमची ड्युटी कशी केली पाहिजे. मग प्रत्येक जण त्यांची ड्युटी श्रीकृष्णाने सांगितली आहे त्याप्रमाणे करू शकतो का प्रत्येक जण? तर उत्तर आहे नाही. का? कारण ते 3 गुणांनी बाधित झालेले. आता आपण बघूया 7वा श्लोक. अंजली माताजी वाचताय का? हो हो. हरे कृष्ण. नियतस्य च तु संन्यास कर्मणो नोपपद्यते मोहातस्य परित्यागस् तामस परिकीर्तितः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नियत कर्माचा कधीही त्याग करू नये. मोहवश होऊन जर मनुष्याने आपल्या नियत कर्माचा त्याग केला तर त्या त्यागाला तामसिक त्याग असे म्हटले जाते. हरे कृष्ण. तर बघा, जो तमोगुणात आहे, जो तमोगुणात आहे तो काय म्हणेल, तो कसा असतो? अज्ञानी असतो, त्याला ज्ञानच नसतं. तर ज्ञान नसल्यामुळे तो काय, त्याला माहिती नाहीये की जप आपल्याला करायचा असतो, त्याच्यामुळे तो त्याची ड्युटी करणारच नाहीये. जो तमोगुणी असतो तो अजिबात करणार नाहीये त्याची ड्युटी. आणि बघा इकडे त्यांनी असं दाखवलंय की एक प्राणी, एक बकरा आहे, तो पाण्यात पडलाय आणि हे दोघं या बकऱ्याचा त्यांनी जीव वाचवलाय. मग ही जी ड्युटी आहे ही ती का करताय ड्युटी? कारण हे माझं कर्तव्य आहे अशा तऱ्हेने ते ड्युटी करताय, त्यांना काही नकोय. तर अशा तऱ्हेने आपण आपली ड्युटी केली पाहिजे. आता बरं, यात आपण थोडस वाचूया. हो. भौतिक सुखाकरिता करण्यात येणाऱ्या कर्मांचा त्याग
हरे कृष्ण. भौतिक सुखाकरता करण्यात येणाऱ्या कर्माचा त्याग केला पाहिजे. तथापि ज्या कर्मामुळे आध्यात्मिक कार्यात प्रगती होते, उदाहरणार्थ भगवंतांकरता अन्न शिजवणे, त्याचा नैवेद्य दाखवणे आणि नंतर त्याचा प्रसाद म्हणून स्वीकार करणे, ती कर्मे केलीच पाहिजेत. असे म्हटले जाते की संन्याशाने स्वतःकरिता अन्न शिजवू नये. स्वतःकरिता अन्न शिजवण्यास प्रतिबंध असला तरी भगवंतांकरता अन्न शिजवणे निषिद्ध नाही. तसेच आपल्या शिष्याची कृष्ण भावनेत प्रगती व्हावी म्हणून एक संन्यासी शिष्याचा विवाह संपन्न करू शकतो. जर कोणी अशा विहित कर्मांचा त्याग केला तर तो तमोगुणी कर्म करीत आहे असे समजावे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आपल्याला अनेक त्यांनी कर्म सांगितले की भगवंतांना आपण भोग दाखवायचा, आणि जर आपण असं करत नसलो तर म्हणजे आपण अज्ञानी आहोत. आपण मग कुठलं कर्म करतोय? आपलं कर्म तमोगुणी कर्म होत आहे. आता 8वा श्लोक. हरे कृष्ण. दुःखमित्येव यत्कर्म काय क्लेश भयात् त्यजेत् स कृत्वा राजसं त्यागन् नैव त्यागं फलं लभेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य नियत कर्मांना कष्टप्रद समजून किंवा ती कर्मे शरीराला क्लेश देतील या भीतीने त्यांचा त्याग करतो, त्याने रजोगुणात त्याग केला आहे असे म्हटले जाते. असे कार्य मनुष्यास कधीही त्यागाच्या उन्नतीच्या दिशेने नेत नसते. हरे कृष्ण. म्हणजे आता जो रजोगुणी आहे तो काय म्हणतोय की मला वेळ नाहीये जप करायला. त्याला काय वाटतं, समजा जर तो घरी जप करत बसला, त्याचा बिझनेस असेल तर जे दुकान बंद ठेवावं जर लागलं तर मग कस्टमर्स दुसऱ्या दुकानात जातील आणि माझं नुकसान होईल असं त्याला वाटतं. म्हणजे 2 गोष्टी असतात, त्याला अवघडी वाटतं आणि फिअर ऑफ फेलियर, म्हणजे त्याच्या मनात भीती असते. मी रोज 1-2 तास जॉब करत बसलो तर हा बिझनेस माझ्या हातातून सुटेल पूर्णपणे. तर डिफिकल्टी आणि फिअर ऑफ फेलियर, म्हणजे त्याला भीती पण असते आणि त्याला ते अवघडी वाटतं. तर असा जो रजोगुणी आहे तो सुद्धा त्याचं नियत कर्म करू शकत नाही. आता आपण 3रा बघूया जो सत्वगुणी आहे. 9वा श्लोक. 9वा श्लोक. हरे कृष्ण. कार्यमित्येव यत्कर्म नियतं क्रियते अर्जुन संगं त्यक्त्वा फलं चैव स त्यागः सात्विको मतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुन, ज्यावेळी मनुष्य नियत कर्म करायलाच हवे म्हणून करतो आणि सर्व प्रकारची भौतिक संगत आणि फळाची आसक्ती सोडून देतो, त्यावेळी त्याचा त्याग सात्विक समजला जातो. हरे कृष्ण. म्हणजे बघा की जो सत्वगुणी असतो त्याला ज्ञान असतं. ज्ञान असल्यामुळे त्याच्या मनामध्ये पूर्ण क्लॅरिटी असते, काय करायचं काय करायचं नाही. कुठल्याही मित्रांनी बोलवलं, चल आपण क्रिकेट मॅच बघायला जाऊया, तिकडे तो पूर्ण तऱ्हेने विथ डिटर्मिनेशन नकार देऊ शकतो की मी जाणार नाही, मी येणार नाही. आणि तो काय करतो, त्याची जी ड्युटी आहे जॉब करायची, ज्ञान असल्यामुळे ती ड्युटी त्याची कधीच चुकत नाही. ती जी ड्युटी आहे त्याला तो प्राईम इम्पॉर्टन्स देतो, खूप महत्व देतो. तर अशा तऱ्हेने आपण कृष्णाने आपल्याला सांगितलंय की कर्म देखील आपण कसं केलं पाहिजे. आता पुढे 10वा. हरे कृष्ण. न द्वेष्ट कुशलं कर्म कुशलेनानुषञ्जते त्यागी सत्त्वसमाविष्टो मेधावी छिन्न संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्वगुणात स्थित असलेला बुद्धिमान त्यागी मनुष्य अशुभ कर्माचा द्वेष करीत नाही अथवा अशुभ कर्मात आसक्त राहत नाही. अशा बुद्धिमान त्यागी मनुष्याला कर्माचरणाविषयी काहीच संशय नसतात. हरे कृष्ण. म्हणजे जो सत्वगुणात स्थित आहे तो काय करतो, कशाचाही द्वेष करत नाही. कुठल्याही कर्माचा जर
अशुभ आपल्याला दिसतं अशुभ, पण तो जो आहे तो जाणतो हे अशुभ कर्म नाहीये. उदाहरणार्थ आता अर्जुनाला पहिल्यांदा भगवद्गीता पहिला अध्याय, त्याला युद्ध करायचं नव्हतं. तो म्हणत होता हे अशुभ आहे, हे पाप आहे म्हणत होता. पण तोच अर्जुन आता 18 अध्याय झाल्यानंतर तो युद्ध करणार आहे. आता तो बघणार नाहीये हे शुभ आहे हे अशुभ आहे, नाही. तो हे कर्म कृष्णाला हवंय म्हणून करणार आहे, कृष्णाच्या प्रसन्नतेसाठी करणार आहे. आणि शुभ आहे हे अशुभ आहे यामध्ये तो आसक्त नाहीये. त्याला माहितीये कुठलंही कर्म जे करायचंय आपल्याला कृष्णाच्या आनंदासाठी करायचंय, आणि अशा तऱ्हेने तो कर्म करतो. आणि जेव्हा अशा तऱ्हेने आपण कर्म करतो तेव्हा आपल्याला लक्षात आलं पाहिजे की हा माणूस बुद्धिमान आहे, सत्वगुणी आहे, आणि त्याचा जो त्याग आहे तर त्या त्यागाच्या पाठीमागे नॉलेज आहे. तर असं आपल्याला लक्षात येतं. आता मला वाटतं आपण एक श्लोक घेऊन मग आपण थांबूया इकडे. बरं, हा श्लोक आपण फक्त वाचूया, मग आपण नेक्स्ट टाइम हे करूया. किती वाजले आता? 4:15. हा, चालेल. 11वा श्लोक. हा, नहि देहभृता शक्यं त्यक्तुं कर्मण्यशेषतः यस्तु कर्म फलत्यागी सत्यागीत्यभिधीयते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. देहधारी जीवांना सर्व कर्मांचा त्याग करणे खरोखर शक्य नाही. यास्तव जो कर्मफळाचा त्याग करतो तोच खरा त्यागी होय. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे काय सांगितलंय की आपण कर्माचा त्याग करू शकत नाही. जो कर्म फळाचा त्याग करतो तोच खरा त्यागी होय. तर आपण एकतर हे जे काय आपण कर्म करतोय ते आपल्याला असं वाटतं की मी करता आहे किंवा मी हे केलेलं आहे, आणि जोपर्यंत आपण मी माझं हे असं म्हणतो तोपर्यंत आपण कृष्णाकडे कनेक्ट होऊ शकत नाही. त्याच्यामुळे कृष्ण आपल्याला पहिल्यांदा काय करणार आहे, आता 13, 14 पुढचे जे श्लोक आहेत त्या श्लोकांमध्ये मला वाटतं 18, 19 पर्यंत हे श्लोक आहे. त्या श्लोकामध्ये श्रीकृष्ण आपल्या मिथ्या अहंकारावर वार करणार आहे आणि आपल्याला सांगणार आहे की तुम्ही करता नाही, करता मी आहे हे सांगणार आहे. म्हणजे आपल्याला जे वाटतं की करता मी आहे असं नसतं, करता आपण नसतो. आपण आपली बुद्धी सुद्धा जी असते, जेव्हा आपण काही कर्म करतो बुद्धीने कर्म करतो, ती बुद्धी सुद्धा कोणाकडून आलेली असते? कृष्णाकडून. कृष्ण आपल्या बुद्धीला ज्याप्रमाणे चालना देतो त्याप्रमाणे आपण कर्म करू शकतो. तर ही बुद्धी सुद्धा आपल्याला कृष्णापासून आलेली असते. तर त्यामुळे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपण जरी म्हटलं की मी कर्म केलेलं आहे, तसं नाहीये. कृष्णाने आपल्याला एक निमित्त बनवलेलं आहे आणि म्हणून आपण ते कर्म केलेलं आहे. आणि जेव्हा त्यांनी आपल्याला निमित्त बनवलेलं आहे तेव्हा ते कर्म करण्यासाठी जे काय टॅलेंट लागतो, जी काय शक्ती लागते, जे काय सामर्थ्य लागतं, हे कृष्णाने आपल्याला दिलेलं आहे आणि त्याचा फक्त आपण वापर केलेला आहे. तर याच्यामध्ये आपण थोडस वाचूया. दुसरी लाईन, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचे. हरे कृष्ण. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचे अनेक सदस्य आहेत आणि ते आपापल्या कार्यालयात, कारखान्यात किंवा इतरत्र कठोर परिश्रम करतात.
ते स्वतःला प्राप्त होणारी सर्व धनसंपत्ती संघाला दान देतात. असे महात्मा पुरुष वास्तविक संन्यासी असून ते संन्यासाश्रमात स्थित आहेत. या ठिकाणी स्पष्टपणे दाखवून दिले आहे की कर्मफळांचा त्याग कसा केला जातो आणि कोणत्या कारणांकरता कर्मफळांचा त्याग केला पाहिजे. हरे कृष्ण. म्हणजे बघितलं इकडे शिला प्रभुपादांनी सांगितलं की काही काही माणसं असतात की जे कठोर परिश्रम करतात, पण हे काय करतात, हे सर्व दान कृष्णाला करतात, ते खरे संन्यासी आहेत असं आपण म्हटलं पाहिजे. ते संन्यास आश्रमामध्ये स्थित आहेत. आता आणि एक घेऊया. आपण 12वा केला नाहीये का? नाही, इकडे 12वा आपण वाचूया. हरे कृष्ण. अनिष्टं मिष्टं मिश्रञ्च त्रिविधं कर्मण फलम् भवत्यागिना प्रेत्यन् न तु संन्यासिनां क्वचित्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो त्यागी नाही त्याला मृत्यूनंतर इष्ट, अनिष्ट तथा मिश्र असे 3 प्रकारचे कर्मफळ प्राप्त होते. तथापि संन्यासाश्रमातील पुरुषांना कर्मफळाचे सुख अथवा दुःख भोगावे लागत नाही. हरे कृष्ण. म्हणजे जो कृष्ण भावना भावित स्थित आहे तो काय करतो, कर्माचं फळ कृष्णाला अर्पण करतो, म्हणून त्याला त्या कर्माचे जे काही परिणाम असतील, चांगले असतील वाईट असतील, हे त्याला भोगावे लागत नाही. पण जो कृष्ण भावना भाविक नाहीये, जेव्हा तो कर्म करतो तेव्हा तो काय म्हणतो की मी करता आहे, या कर्माचं फळ मी भोगणार आहे. जेव्हा माणूस असा म्हणतो तर त्याला त्या कर्माचे जे परिणाम आहेत हे त्याला भोगावे लागणार आहे व त्याला फळ मिळणार आहे. कुठलं त्यांनी सांगितलं, इष्ट अनिष्ट मिश्र. काही फळं चांगली असतील, काही वाईट असतील आणि काही मध्ये दोन्हीचंही मिश्रण असेल. तर अशा तऱ्हेने जो संन्यास आश्रमात स्थित आहे त्याला कर्माचे जे परिणाम आहेत ते त्याला भोगावे लागत नाही. आता जो 13वा श्लोक आहे ना, 13व्या श्लोकापासून आपण उद्या घेऊया. ठीक आहे. आतापर्यंत जे काही केलेलं आहे, आता पुढच्या श्लोकांमध्ये श्रीकृष्ण डायरेक्टली आपला जो मिथ्या अहंकार आहे त्या मिथ्या अहंकारावर ते वार करणार आहेत. म्हणजे आपल्याला पहिल्यांदा समजलं पाहिजे की मी करता नाहीये. ही भावना असणं खूप महत्वाचं आहे की मी करता नाही. जेव्हा आपल्या मनामध्ये ती भावना येते तेव्हाच आपण कृष्णाला शरण जाऊ शकतो. नाहीतर तोपर्यंत आपल्याला काय वाटतं की मी सगळं काही कंट्रोल करू शकतो. तर आता श्रीकृष्ण आपल्याला ते सांगणार आहेत. बरं, आता मला सांगा, तुम्हाला काही प्रश्न आहेत का? काही